Welcome to swapenglish channel. What's your name? My name is Anna. Anna. Nathan. Lauren. Luciana. Olivia. And you? Anna. I'm from Poland. The UK. From London. London. Yeah. From Germany. Germany. Yes. Finland. Kasaitu. Yeah, that's the correct one. This is Swapnil. This is Swapnil. He's trying his best. This is Swapnil, and he's learning English, and he's doing the best he can. If you like these videos, please hit the subscribe button. चला तर मग आज आपण शिकणार आहोत आर्टिकल. तर इंग्लिशमध्ये 3 प्रकारचे आर्टिकल आहेत. देयर आर 3 आर्टिकल्स इन इंग्लिश, ए अँड द. हे दिसतं सोपं, पण कुठं ए आणि कुठं अँड लावायचं आणि कुठं द लावायचं याच्यावरून तुमची इंग्लिश किती परफेक्ट आहे हे कळून जातं लगेच. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. काळजीपूर्वक ऐका, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला आधी मी सांगू इच्छितो की वॉवेल्स आणि कॉन्सोनंट नेमकं म्हणजे काय आहे. तर वॉवेल्स म्हणजे स्वर आणि कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन. तर मराठीमध्ये हे किती 12 स्वर आहे आणि हे बाकीचे राहिलेले हे सगळे कॉन्सोनंट आहे. स्वर म्हणजे वॉवेल्स आणि व्यंजन म्हणजे कॉन्सोनंट. हे लक्षात ठेवा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं कमाईन. तर नेमकं कसं, जर एखाद्या शब्दाची सुरुवात समजा अ आ इ उ ए ओ औ अम हा अशा साऊंडपासून, अशा त्याच्यातल्या आतल्या आवाजापासून जर सुरुवात झाली असेल तर ॲन घ्यावी. आणि जर क ख ग घ ड च ज झ ट ढ याच्यापासून जर सुरुवात झाली असेल तर अ घ्यावे. सोपं फक्त त्यातला आतला साऊंड पाहायचा, काय येत आहे, ऊ येत आहे, अ येत आहे, क ग येत आहे, काय का घ येत आहे, याच्यापासून त्याला अ किंवा ॲन लावे हे आपल्याला कळतं. चला तर मग तुम्हाला पुढचं सांगतो. थँक्यू. तर आर्टिकल कॅन बी क्लासिफाईड ॲज इंडेफिनेट आर्टिकल आणि डेफिनेट आर्टिकल. म्हणजे त्याचे 2 प्रकार पडतात. इंडेफिनेट आर्टिकलमध्ये येतं ए अँड ॲन आणि डेफिनेट आर्टिकलमध्ये येतं द. तर डेफिनेट आर्टिकलमध्ये येते द. Indefinite article a and are used before countable singular noun. काउंटेबल सिंग्युलर नाउन म्हणजे कसं की जे काउंट केले जातं, असे 1 2 3 काउंट केलं जातं. काउंटेबल सिंग्युलर म्हणजे सिंगल असलेलं नाउन. काउंटेबल सिंग्युलर नाउन म्हणजे जे एकच आहे समजा, ज्यासमोर ते यूज केलं जातं. काउंट म्हणजे ते काउंट करू शकतो. आणि आर्टिकल ए इज यूज बिफोर नाउन दॅट बिगिन्स विथ कॉन्सोनंट साऊंड म्हणजे अँड बिफोर वॉवेल साऊंड. म्हणजे इंग्रजीमध्ये 5 प्रकारचे वॉवेल आहेत, ए आय ओ यू. हे जर आलं समजा कोणत्या, सोपं लक्षात ठेवायचं, ह्याच्यापासून ए आय ओ यू या शब्दापासून जर कोणत्या याची सुरुवात झाली असेल तर बिंदासपणे ॲन घ्यावे. पण कुठं खूप क्रिटिकल असतं. क्रिटिकल म्हणजे कसं, त्याचं प्रोनाऊन्सिएशन असतं का नाही, ते ॲन समजा युनिव्हर्सिटी आहे, यू हे याच्यामध्ये यू आहे का नाही, पण युनिव्हर्सिटीच्या समोर काय होतं, अ युनिव्हर्सिटी, ॲन युनिव्हर्सिटी येत नाही. हे तुम्हाला समजतंय का. युनिव्हर्सिटी म्हणजे वॉवेल म्हणजे काय, ए यू आय ओ यू हे 5 वॉवेल आहे. याच्या साऊंडपासून जर सुरुवात झाली असेल तरच ॲन घ्यावे. नाहीतर जे बाकीचे जे हे 5 सोडून 21 राहतात तर ते सगळे मग त्याच्यासोबत मग अ घ्यावे. काय, तर हे लक्षात ठेवा. हे आणखी एक्सप्लेन करतो मी. जसं की बघा, एक्झाम्पल बघू आपण. तर अ टेम्पल. तर टे याच्यामध्ये हे कशामध्ये राहिलं, ए आय यूमध्ये याच्यामध्ये काही येत नाही, म्हणजे त्याचा साऊंड काही येऊ नाही राहिला. तर मग अ टेम्पल, अ चेअर, अ बुक, अ युनिव्हर्सिटी. आता युनिव्हर्सिटीचं सांगतो तुम्हाला. हे बघा, इथं यू आणि इथं पण यू आहे. तर याच्यामध्ये कसं, हे पण याचं यू असं यूचं साऊंड येऊ राहिला का नाही, यू असं युनिव्हर्सिटी. तर यू कसं येते ते, तर वाय सारखा साऊंड येऊ राहिला यू. तर त्याच्यामुळं हे कॉन्सोनंटचं साऊंड कॉन्सोनंट सारखं राहिला, त्याच्यामुळं अ युनिव्हर्सिटी. अ युनियन, वापस युनियन आलं. अ डॉग, अ कॅट, अ मॅन, अ लेडी, अ बॉक्स, अ सिटी, अ पेन, अ ट्री, अ काइट म्हणजे पतंग, अ कार, अ गोट म्हणजे बकरी, अ फिश, डक म्हणजे बदक, अ हाऊस, अ पॅरट, अ बॅग, अ स्टार. तर नंतरचं बघू आपण. हे बघा आता ॲन बघू. ॲन, तर ॲन हे बघा, आता इथं ॲन ॲपल आलं. ॲन ॲपल कसं काय आलं, कारण की त्याची सुरुवात बघा ई आय पासून झाली आणि अचं हे आलं प्रोनाऊन्सिएशन, ॲन ॲपल. तर अ आलं की नाही, ॲपल. त्याच्यामुळं ॲन ॲपल. ॲन एलिफंट आलं का नाही, तर याचं पण ईचं साऊंड येतं, ॲन एलिफंट. ॲन आईस्क्रीम. जर फक्त आईस नसतं, क्रीम असतं तर क्रीम आलं असतं, अ क्रीम. पण यात आय आलं का नाही, ए आय यूच्या याच्यातलं आय म्हणजे अचं उच्चार आहे आय. तर त्याच्यामुळं ॲन आईस्क्रीम. तर ॲन अम्ब्रेला, अमचं साऊंड येऊ राहिलं, अमचं साऊंड येऊ राहिलं का नाही, अम्ब्रेला, ॲन अम्ब्रेला. ॲन हॉनेस्ट मॅन. आता इथं बघा, इथं कन्फ्यूज होतं. याच्यात तर यश तर हे कॉन्सोनंट आहे, ए आय यू याच्यापैकी नाही, तर हे कॉन्सोनंट साऊंड आहे.
तर पण याच्यामध्ये एच हा सायलेंट आहे. तर याला कसं म्हणतात, ॲन ऑनेस्ट मॅन, ॲन ऑनेस्ट मॅन. आता इथं नंतरचा आहे आपला ॲन MBA. तर याच्यात तर वॉवेलमध्ये नाही आहे, ई आय यू पैकी तर नाही एम, पण याचा साऊंड कसा आला, MBA. MBA त्याच्यामुळं MBA. ॲन आयडिया तर आहे, ॲन आयडिया म्हणजे मोस्ट ऑफ जे असतात नाही AIO पासूनच सुरू होता. पण कुठं समजा समजा युनिव्हर्सिटी समजा असं असलं की तेव्हाच समजा ते कन्फ्यूज जातं. बाकी समजा युनिव्हर्सिटी तर बाकी थोडंच कन्फ्युजन. बाकी जर फक्त डोळे लावून मग AIO असलं की नाही त्याचा साऊंड बघायचा काय येतोय, तर लगेच ॲन किंवा लावून द्यायचं. समजा AIO आलं तर ॲन लावायचं. बाकी जर कॉन्सोनंट 21 जे राहिलेले ते BCD जे असेल ते, तर त्यासोबत लावावे. तर आता बघूया आपण, हे बघा आणखी एक्झाम्पल आहे ॲन ईगल तर हे आहे ॲन ऑरेंज, ॲन एरोप्लेन, ॲन इंजिनियर. याच्यामध्ये सगळं ॲन इन काय म्हणजे ॲन म्हणजे एक इंजिनियर. इंजिनियर असं कधीच होत नाही. एरोप्लेन असं होत नाही, ॲन एरोप्लेन. कारण की ते वॉवेल्स आहेत त्याच्या, ज्या शब्दाची समोरची सुरुवात समजा वॉवेलपासून झाली असेल तर ॲन घ्यावे काय. तर लक्ष द्या. आय होप तुम्हाला कळलं असेल. कळलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर नंतर आहे द. आता बघू आपण आर्टिकल द. तर दचं बघा, टू शो स्पेसिफिक रेफरन्स म्हणजे काहीतरी स्पेसिफिक रेफरन्स दाखवायचं असलं, म्हणजे काहीतरी ठळक म्हणजे एक्झॅक्ट थिंग त्याच गोष्टीबद्दल सांगायचं असेल तेव्हाच आपण तेव्हा आर्टिकल यूज करतो. जसं काही आय लाईक द शर्ट विच यू ओवर इन द पार्टी. शर्ट म्हणजे तू जे शर्ट पार्टीमध्ये घातलं होतं तेच मला खूप आवडलं. तर कोणचं पण शर्ट का, कोणचं त्याच्याकडे भरपूर शर्ट आहे, पण त्याला कोणचं आवडलं, जे पार्टीमध्ये घातलं होतं तेच, म्हणजे स्पेसिफिक थिंग म्हणजे एक्झॅक्ट तीच थिंग किंवा तीच आवडती मला. बाकी तुझ्याकडे हे बाकीचे तिचं काही नाही, फक्त तीच आवडते मला. जसं की दुसरं एक्झाम्पल बघू, द बुक दॅट आय रीड लास्ट नाईट वॉज ग्रेट. म्हणजे स्पेसिफिक बुक, असे तर भरपूर बुक वाचतो, पण तर स्पेसिफिक बुक जे रात्री वाचलं मी ते खूप ग्रेट होतं, म्हणजे स्पेसिफिक थिंगसाठी होतं. तर नंतरचं आहे त्याचा उपयोग आणखी होतो कोणासोबत वापरतो, विथ सुपरलेटिव्ह फॉर्म मोस्टली एंड विथ EST. म्हणजे सुपरलेटिव्ह म्हणजे बिगेस्ट, ब्लॅकेस्ट, ब्राईटेस्ट, चिपेस्ट असे EST जे EST पासून एंड होतं का नाही, तर त्याच्यासोबत सुद्धा हे वापरतात. जसं की बघा, ही इज क्लेवरेस्ट बॉय इन द क्लास. ही इज क्लेवरेस्ट बॉय इन द क्लास म्हणजे क्लासमधला सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे. क्लेवरेस्ट EST आलं का. नंतरचं बघा एक्झाम्पल, इट वॉज अ हॅपीएस्ट डे इन माय लाईफ. इट वॉज अ हॅपीएस्ट डे म्हणजे खूप आनंदाचा दिवस होता, खूप आनंदाचा दिवस होता. तर EST असलं की तेव्हा पण याचा उपयोग दचा उपयोग करा. तर नंतर हे एक्झाम्पल आहे समजा, बिगेस्ट, ब्लॉकेस्ट, ब्रेवेस्ट. ब्रेवेस्ट म्हणजे ब्रेव माणूस, ब्राईटेस्ट, चिपेस्ट, कोल्डेस्ट, ग्रेटेस्ट, काइंडनेस असे आहेत. तर नंतर आपण नंतर कुठं होतो यूज त्याचा, नंतर होतो विथ द थिंग्स विच आर युनिक इन द वर्ल्ड. म्हणजे ज्या काही युनिक आहे, ज्या एकच आहे सगळ्या जगामध्ये, अशा थिंगसोबत सुद्धा त्याचा उपयोग होतो. जसं की द सन, द मून, द स्टार, द अर्थ ETC. म्हणजे अशा जे स्पेसिफिक एकच आहे किंवा खूप स्पेशल आहे, तर त्या गोष्टीसोबत आपण दचा उपयोग करतो. तर विथ द नेम ऑफ रिव्हर, सीज, माउंटन रेंज. माउंटन रेंज म्हणजे पर्वतांच्या रांगा. हॉली बुक्स म्हणजे काही स्पेसिफिक बुक म्हणजे जे धर्माचं बुक असतं. शिप्स म्हणजे ज्या मोठे मोठे शिप्स असतात. जसं की एक्झाम्पल बघू, तर रिव्हर बघा, द गंगा, द नाईल ही सगळ्यात मोठी रिव्हर आहे. ॲमेझॉन रिव्हर हे पण माहिती आहे आपल्याला. गोदावरी आपल्या भारतातले, यमुना, तापी नदी. आता बघूया हिमालया, त्यासोबत द हिमालय, द अरवली पर्वतरांगा, द सातपुडा पर्वतरांगा, आणि आता होली बुक्स बघूया, द बुद्धा अँड हिज धम्मा हे होली बुक आहे. त्यानंतर कुराण, द बायबल, नंतर आपण बघूया अरेबिक सी बघूया. अरेबिक सी, जावा सी, येलो सी, नॉर्थन सी, बॅटलिक सी, ब्लॅक सी, रेड सी. हे पूर्ण सी आहेत, म्हणजे समुद्र आहेत, ते आपल्याला भरपूर आहेत तसे. तर त्या सी सोबत म्हणजे समुद्रासोबत सुद्धा दचा वापरतो. नंतर बघू आपण शिप म्हणजे जहाज, द टायटॅनिक जहाज हे तर सगळ्यांना माहिती आहे, टायटॅनिक जहाज. द वंडर, ओसिसीज, हार्मोनी, लॅबरेटरी, IMS फ्रीडम, पॅसिफिक वर्ल्ड. आणि भारतात ते बघूया INS विक्रम, द INS विक्रम असं जहाजाचं नाव नाही होणार, द IS विक्रम. हे विक्रमादित्य आपल्या इंडियाची खूप मोठी जहाज आहे. नंतर आहे APL रायफेल, हे पण इंडियाचंच आहे. नंतर आहे आता नंतर कोणासोबत यूज होतं, वेन वन नाउन इज यूज टू शो एंटायर स्पेसिफिक क्लास ऑर स्पेसिस ऑर क्लास. म्हणजे एका जातीचं पूर्ण जातीला जर ते आपल्याला समजा सांगायचं असेल पूर्ण जातीबद्दल, तर त्यासोबत सुद्धा यूज होऊ शकतं. जसं की द डॉग इज अ फेथफुल ॲनिमल म्हणजे पूर्ण पूर्ण कुत्र्यांची ती जात आली त्यामध्ये. तर द डॉग इज अ फेथफुल ॲनिमल, ऑल डॉग्स आले त्यामध्ये. द मॅन इज अ मॉर्टल, ऑल ह्युमन बिंग सगळे मॉर्टल आहे. द स्नेक इज डेंजरस ॲनिमल, सगळे
स्नेक हे डेंजरस असतात, म्हणजे सगळे नसतं पण डेंजरस असतं मिनिमम. तर वी डू नॉट यूज आर्टिकल द विथ प्रॉपर नाऊन अँड अबस्ट्रॅक्ट नाऊन. म्हणजे हे प्रॉपर नाऊन आणि अबस्ट्रॅक्ट याच्यासोबत यूज होत नाही, हे लक्षात ठेवा. प्रॉपर नाऊन म्हणजे जसं स्वप्नील असं माझं नाव असलं, कोणाचं असलं तर त्याच्यासोबत काही यूज होत नाही. तर नंतर अबस्ट्रॅक्ट नाऊन सोबत सुद्धा होत नाही. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर स्वॅप इंग्लिश चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदाने इंग्लिश शिका. थँक्यू सो मच. हॅव अ नाईस डे.